हे कोंबडीचं पिल्लू थोडं वेगळं आहे. या पिल्लाला चक्क 3 पाय आहेत. मालवणीच्या काळेथर देवली येथील भजनी बुवा रवींद्र करलकर यांच्या घरात हे पिल्लू जन्मला. यामुळे परिसरात कुतूहल आणि चर्चेला उधाण आले. ही अनोखी घटना ऐकून अनेक ग्रामस्थांनी पिल्लू पाहण्यासाठी करलकर यांच्या घरी गर्दी केली आहे. असा प्रकार अतिशय दुर्मिळ मानला जातो. हे आश्चर्यकारक पिल्लू पाहण्यासाठी लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण उत्सुक दिसत होते. अनेकांनी या पिल्लाचे फोटो व्हिडिओ काढून घेतले. सध्या हे पिल्लू सुखरूप असून इतर पिल्लांप्रमाणेच तेही सामान्यपणे वावरत असल्याचं करलकर कुटुंबियांनी सांगितलंय.